सो आज आपण हे दुधी भोपळ्याचा भरपूर वापर करून मस्तपैकी हा नाश्त्याचा प्रकार बनवतोय. अतिशय खुसखुशीत आणि असा रुचकर बनतो हा पदार्थ. याला तुम्ही घावण म्हणू शकता, उत्तप्पा म्हणू शकता, पण झटपट बनवून होतो. त्याचबरोबर यामध्ये दुधी घातलंय हे कोणालाच कळून नाही येणार. दिसायलाही छान, खायलाही चवदार. नक्की बनवून बघा. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण दुधी भोपळ्याचा वापर करून मस्त असं चटपटीत नाश्त्याचा पदार्थ बनवतोय. सगळ्यात आधी एक बेसिक मसाला आपण बनवून घेतोय. सो इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा ओवा. ओव्याची चव किंवा स्वाद खूप छान लागतो. आणि या मिश्रणामधून भरड काढून घ्यायची, पेस्ट करायची गरज नाही आहे. ओबडधोबडच भरड आपण करून घेऊयात. ही अशी खूप काही असं बारीक वगैरे करायची गरज नाही. ही अशी भरड झाली तरी खूप. एक बाउलमध्ये बारीक रवा घ्यायचा. यामध्ये आपण घालूयात पाव कप तांदळाचं पीठ, मीठ चवीपुरतं, आणि हे जे वाटण किंवा भरड आपण काढून घेतली आहे ही भरड. हे मिक्स करूयात. अलीकडेच आहे ना, मला एका मस्त इन्व्हेस्टमेंट ॲपबद्दल माहिती मिळाली. ती म्हणजे CoinDCX Co. हे भारतातल्या सगळ्यात मोठ्या आणि सेफ क्रिप्टो एक्सचेंजने डेव्हलप केलं आहे. आणि CoinDCX Co हे भारतातलं अगदी सोपं बिटकॉइन ॲप आहे. क्रिप्टो खरेदी विक्रीची प्रोसेस अगदी सोपी आहे. तुम्हाला जस्ट रजिस्टर करायचं ॲपवर जाऊन आणि तुमचं बँक अकाउंट लिंक करायचं आहे. कमीत कमी म्हणजे 100 रुपये तुम्ही डिपॉझिट करू शकता आणि क्रिप्टो 10 रुपयापासून या ॲपवर बाय करू शकता. क्रिप्टो खरेदी विक्रीसाठी ट्रान्झॅक्शन फी नाही आणि तुम्ही कधीही डिपॉझिट करू शकता आणि विथड्रॉही करू शकता. आणखी आपण याबद्दल माहिती करून घेऊ, पण त्यापूर्वी इथे मी दुधी भोपळा घेतलेला आहे. हा चिरून याचा देठाकडचा पोर्शन काढू. अर्धा दुधी मला इथे वापरायचा आहे. याचा साल काढूयात. आता हा दुधी भोपळा साल काढून झाला की हा जे रव्याचं मिक्सचर आधी आपण करून घेतलं आहे त्यामध्येच डायरेक्ट किसून घेऊयात. त्याचं कारण असं, खूप वेळ दुधी किसून ठेवायचं नाही. हवेच्या संपर्कात आला की तो काळा पडतो. सो मी डायरेक्ट या मिश्रणामध्येच किसून घेते. आणि यामध्ये पाणी का नाही घातलं त्याचंही रिझन, दुधीमध्ये अंगचंच पाणी खूप असतं. सो त्याच्या मॉइश्चरमध्ये आधी आपण रवा सोक करून घेणार आहोत आणि मग लागल्यावर वरनं थोडं थोडं पाणी ॲड करूयात. दुधी छानपैकी किसून झाला की यामध्ये थोडंसं दही पण घालायचं. पाव कप दही. दही नसेल तर ताक वापरलं तरी चालेल, आणि किंवा मग लिंबाचा रस. तर हे आधी दुधी छान मिक्स करूयात रव्याच्या मिश्रणामध्ये. तर यामध्ये पाणी घालूयात आणि हे मिक्स करायचं. सरसरीत मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं यापासून. आता इथे पाव कप दही आणि 1 कप पाणी मी इथे वापरलेलं आहे. यामध्ये घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे मिश्रण तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकाल. छान सरसरीत असं करून घेतलं. थोडंसं आत्ता घट्ट वाटते, सो जेव्हा आपण हे बनवू तेव्हा थोडंसं पाणी ॲड करू. पण आता रवा मुरण्यासाठी एक 10 ते 15 मिनिट हे असं झाकण ठेवून बाजूला ठेवूयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. एक 10 मिनिटं झालेली आहेत आणि हे थोडंसं दाटसर झालं मिश्रण. आता यामध्ये अर्धा चमचा आपण इनो घालूयात. इनोमुळे जाळी खूप छान येते. इनोऐवजी पाव चमचा तुम्ही इथे खायचा सोडा घातला तरी चालेल. थोडंसं एक पाव कप पाणी आणि हे आपण मिक्स करूयात. आणि आता आपण याचं घावणं करायला घेऊयात. चला तर मग आता आपण ही घावणं, डोसा, उत्तप्पा जे काही म्हणाल ते घालून घेऊयात. तवा गरम केलाय. तेल छान असं ग्रीस करून घ्यायचं. त्यावर बरोबर मध्यभागी हे पळीभर असं पीठ सोडायचं.
घालून घ्यायचं आणि स्प्रेड करायचं. मस्त. आता हे झाकण ठेवूयात आणि झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटं छान शिजवून घेऊयात, कारण भोपळा कच्चा आहे तो शिजला पाहिजे. एक 2 मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढते. मस्त. आणि आता हे पूर्ण आपण छान शिजवून घेऊयात, खालच्या बाजूने छान असं ब्राउनिंग येईपर्यंत. थोडंसं तेल वरच्या बाजूने. आता हे छानपैकी खरपूस झालेलं आहे खालच्या बाजूने. आता हे उलटवून दुसऱ्या बाजूने खमंग भाजून घेऊयात. तुम्ही बघू शकाल छान असे जाळी आलेली आहे याला आणि रंगही मस्त आलेला आहे. वा. आता हे मस्तपैकी दोन्ही बाजूने खमंग भाजून झालेलं आहे. आता हे काढूयात सर्विंग डिशमध्ये. मस्त. तुम्ही बघू शकाल किती सुंदर झाले ते आणि छान क्रिस्पही येतो. आता याच पद्धतीने सगळी घावणं करून घेऊयात. तर हे कॉइन DCX गो सेफ आहे, कारण यावरचे जे युजर्सचे फंड आहेत ते सेफेस्ट एक्सचेंज बिटगो याने सिक्युअर्ड आहेत आणि या ॲपचे ते कस्टोडियन पण आहेत. तसेच यामध्ये बरेच सारे इनबिल्ट सिक्युरिटी फीचर्स आहेत, जसं की इनबिल्ट 2FA या त्याचबरोबर विड्रॉल पासवर्ड फीचर्स. सो असे सगळे वेगवेगळे सेफ्टीचे फीचर्स आहेत. आता हे बॅटर घालूयात. स्प्रेड करायचं. झाकून. हे ॲप ISO सर्टिफाईड आहे आणि सगळे कंप्लायन्स फॉलो केले जातात, जसं की KYC प्रोसिजर आहे, AML प्रोसिजर आहे. तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉइन DCX गो या ॲपची लिंक मी देते. त्याचबरोबर DCX लर्न या ॲपचीही लिंक आहे. तर हे लर्निंग एज्युकेशनल ॲप आहे. यामध्ये तुम्हाला क्रिप्टोकरन्सी त्याचबरोबर बिटकॉइन याबद्दल माहिती किंवा शिकायला मिळेल. सो जाऊन तुम्ही हे ॲप्स डाउनलोड करू शकता, म्हणजे शिकायला काय हरकत आहे. 2 मिनिटं शिजून झाले. झाकण काढायचं आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत शिजवून घेऊयात. तर हे तुम्ही असंच खाऊ शकता, कारण यामध्ये आपण मसाले घातलेत, लसूण मिरची, त्यामुळे चटणी वगैरे गरज नाही. अगदीच लागलं तर ठेचा वगैरे तुम्ही घेऊ शकता, लाल मिरचीचा चटपटीत ठेचा. पण हे असंचही खाऊ शकता. खूप तुफान छान लागतं आणि लक्षातही नाही येणार की यामध्ये दुधी भोपळा वापरला आहे. मुख्य म्हणजे कोणाच्याही अजिबात लक्षात येणार नाही की दुधी भोपळा वापरून असा मस्त पदार्थ तुम्ही बनवला आहे. नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली तर यूट्यूबवर मधुराज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.